Hello students, welcome to the Sapnas Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 4.5 Festivals of Northeast India lessons warming up, and this lesson is from your 8th standard English textbook. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मी पुणे जिल्ह्यातनं आहे. तुम्ही कोणकोणत्या भागातनं माझा व्हिडिओ बघता मला नक्की कळवाल, जस्ट फॉर क्युरिओसिटी. आणि आता आपण वॉर्मिंग अप बघतो. आता फेस्टिवल्स ऑफ नॉर्थ ईस्ट इंडिया या टायटलचा अर्थ आधी समजून घेऊयात, मग आपण वॉर्मिंग अप कडे वळूयात. फेस्टिवल्स, आता सण उत्सव, त्याला फेस्टिवल्स असं म्हणतात. आणि नॉर्थ ईस्ट इंडिया म्हणजे कोणता भाग? नॉर्थ, उत्तरेकडचा भाग. पण ईस्ट इंडिया म्हणजे उत्तरेकडील पूर्वेचे जे भाग आहे ना भारताचा, पूर्वेकडची राज्य, त्याला नॉर्थ ईस्ट इंडिया असं म्हणतात. जे भारताच्या पूर्वेकडे 7 राज्य आहेत, त्यांना 7 बहिणी असं पण संबोधलं जातं. ती जी 7 राज्य आहेत ती कल्चरली, सांस्कृतिक दृष्ट्या किंवा त्यांच्याकडचे सण उत्सव साजरे करतात. आपल्याला फारशी माहिती नाही, किंवा तुमच्यापैकी काही जणांना माहिती पण असेल. ज्यांना माहिती आहे आधीचीच ते आम्हाला कमेंट करून सांगू शकतात की काय तुम्हाला माहिती आहे नेमकी त्याबद्दल. पण तिथले सण उत्सव, चालीरीती, परंपरा खूप वेगळ्या आणि खूप नाविन्यपूर्ण आहेत. तर आपण त्यांचा आज अभ्यास करणारच आहोत. पण या लेसनचा उद्देशच तो आहे की तुम्हाला नॉर्थ ईस्ट इंडियाच्या सण उत्सव आणि एकूणच कल्चरबद्दल माहिती मिळावी. तर आता या धड्याकडे वळण्या अगोदर आपल्याला सर्वात प्रथम वॉर्मिंग अप समजून घ्यायला लागेल, की प्रश्न उत्तर बघायला लागतील. तर यामध्ये चिटचॅट हा सेक्शन आहे. चिटचॅट म्हणजे गप्पा मारायच्यात, पण नुसते गप्पा नाही मारायच्यात, वहीमध्ये उत्तरं पण लिहायची आहेत. फर्स्ट क्वेश्चन, डू यू लाईक टू सेलिब्रेट फेस्टिवल्स? येस, आय लाईक टू सेलिब्रेट फेस्टिवल्स, बट व्हॉट अबाउट यू? तुम्हाला आवडतं का फेस्टिवल सेलिब्रेट करायला? येस, आय लाईक टू सेलिब्रेट फेस्टिवल. हा, कुणी म्हणू शकता नो आय डोंट लाईक टू सेलिब्रेट फेस्टिवल्स. तुम्हाला याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे की तुम्ही नाही म्हणू शकता. कारण जेव्हा कधीही प्रश्न डू न असतो की डू यू लाईक टू, तर तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य असतं. एक तर तुम्ही येस म्हणू शकता किंवा नो म्हणू शकता. त्यामध्ये तुमचं कोणी मार्क कापणार नाही, म्हणजे कापू शकत नाही आयडली, पण उत्तर लिहिण्याची पद्धत असते. ओके. सेकंड, वाय डू यू एन्जॉय फेअर्स अँड फेस्टिवल? तुम्ही काय एन्जॉय करता फेअर्स अँड फेस्टिवल? त्याचं कारण बघा. हे मी मला वाटलेलं कारण लिहिले, तुमचं कारण वेगळं असू शकतं. आय एन्जॉय फेअर्स अँड फेस्टिवल्स बिकॉज दे गिव्ह मी इमेन्स प्लेजर. ऑल फॅमिली मेंबर्स गॅदर टुगेदर अँड हॅव्हिंग फन. माय मदर मेक स्वीट डिशेस ऑन दिस स्पेशल डेज. आलं लक्षात की मला फेअर्स म्हणजे जत्रा किंवा सण उत्सव खूप आवडतात, कारण यावेळेस मला प्रचंड आनंद मिळतो आणि सगळे फॅमिलीचे लोक एकत्र येतात, मज्जा करतात, आणि माझी आई खूप सारे गोड पदार्थ तयार करते. सो मला खूप आवडतात सण उत्सव, यात्रा. तुमचं काय मत आहे तुम्ही तिथे लिहा. थर्ड क्वेश्चन आहे, व्हॉट आर द डिफरंट फेस्टिवल सेलिब्रेटेड इन आर स्टेट? आर स्टेट म्हणजे आपण महाराष्ट्रातले आहोत, त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणते सण करतात ते बघा. In our state, we celebrate दिवाळी, गणेश चतुर्थी, दसरा, होली, संक्रांत, गुढीपाडवा, रमजान, ईद आणि ख्रिसमस. आता ऍक्च्युली दसऱ्याचं स्पेलिंग आपल्याला इथे पुस्तकामध्ये हे दिलेलं आहे, दसेहरा म्हणून दिलेलं आहे. हिंदीमध्ये दसेहरा, तर इथे तुम्हाला वाटायचं DUSSEHARA का असं लिहिलंय. दसेहरा याने लिहिलंय आणि आपण मराठी त्याला दसरा म्हणतो. पण ठीक आहे, हे स्पेलिंग बरोबरच आहे. सो इथे फक्त मी दसरा लिहिले, तुम्हाला वाटतं तुम्ही ते पण स्पेलिंग लिहिलं तरी जास्ती बरोबर राहणार आहे. त्यामुळे असं काही विचार करू नका की हे चूक आहे का बरोबर आहे. सो आता झाला हा प्रश्न आपला लिहून. फोर्थ क्वेश्चन बघा, डू यू नो फेस्टिवल्स विच आर सेलिब्रेटेड इन आर स्टेट्स? डू यू नो फेस्टिवल विच आर सेलिब्रेटेड इन अदर स्टेट्स? अदर स्टेट्स म्हणजे इतर राज्यांमध्ये कोणते सण उत्सव साजरे केले जातात? येस, आय नो. आता ज्याला माहित नाही तो म्हणेल नो आय डोंट नो, पण इथं अपेक्षित आहे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. गुगल करा, सर्च करा, असं म्हणून नाही शिकत नो नो आय डोंट नो आणि मग झालं उत्तर, मार्क मिळणार नाही. कळलं? त्यामुळे लिहायचंच. येस, आय नो अदर स्टेट्स फेस्टिवल्स आर बैसाखी इन पंजाब, पोंगल इन तामिळनाडू, ओनम इन केरला, दुर्गा पूजा इन बेंगाल, रथयात्रा इन ओडिशा, छठ पूजा इन उत्तर प्रदेश, होली इन झारखंड, हेमिस गोम्पा फेस्टिवल इन काश्मीर. अशा प्रकारे हे वेगवेगळे फेस्टिवल प्रत्येक राज्यामध्ये साजरे केले जातात, जे तिथे खास करून साजरे होतात. क्वेश्चन नंबर 5 आहे, व्हॉट इज द रिलेशन बिटवीन सीझन्स अँड फेस्टिवल? आता ऋतूचा आणि सणांचा काय बरं संबंध आहे? तर उत्तर बघायचं. मोस्ट ऑफ द फेस्टिवल्स आर रिलेटेड विथ हार्वेस्टिंग अँड सोईंग सीझन्स अँड बेस्ड ऑन द ऍग्रिकल्चर ऍक्टिव्हिटीज ऑफ द फार्मर्स ऑफ द स्टेट्स. एक लक्षात घ्यावं लागेल की प्रत्येक राज्यांच्या जिथे शेती संदर्भात किंवा शेतीशी निगडीत गोष्टींशी सण उत्सव जोडलेले आहे, जिथे कुठे आपण जेव्हा पेरणी करतो किंवा पीक काढणीला येतं त्यावेळेस मोठ्या प्रमाणात सण उत्सव
आपल्याकडे केले जातात. जर तुम्ही उत्सव आणि महिना टॅली केला तर तुमच्या लक्षात येईल की बरोबर काढणीच्या वेळेला किंवा लावणीच्या वेळेला किंवा धान्य पेराच्या वेळेला बरोबर हे सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. नेक्स्ट क्वेश्चन. Read the names of the festivals celebrated in our country. Discuss in your group and write down why they are celebrated. आपण आता या खाली दिलेल्या सणांबद्दल आपल्या ग्रुपमध्ये डिस्कशन करायचे आणि त्याच्याबद्दल ते का साजरे केले जातात याची कारणं लिहायची. दिवाळी. इट मार्क्स लॉर्ड कृष्णाज ट्रायम्फ ओव्हर नरकासूर. म्हणजे लॉर्ड कृष्णा म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा जो विजय झाला होता नरकासुरावर. पीपल वर्शिप लक्ष्मी द गॉडेस ऑफ वेल्थ फॉर फ्युचर प्रॉस्पेरिटी. आणि लोक लक्ष्मीची पूजा करतात कारण वर्षभर त्यांना संपत्ती आणि चांगलं आयुष्य राहण्यासाठी पूजा करतात. होली. इट इज स्प्रिंग फेस्टिवल हेल्ड ऑन फुल मून डे ऑफ फाल्गुन इन मार्च ऑफ एप्रिल. म्हणजे मार्च किंवा एप्रिल महिन्याच्या ज्यावेळेस पौर्णिमा असते त्यावेळेस बरोबर हा सण होळी केली जाते. इट सिग्निफाईज द विक्ट्री ऑफ गुड ओव्हर एव्हिल. इट ऑल्सो रिलेट्स टू द ग्रेट डिवोटी प्रल्हाद हू वर्शिप लॉर्ड विष्णू. पीपल सेलिब्रेट धुळवड सेकंड डे ऑफ होली रंग पंचमी फॉर फन अँड फ्रॉलिक. तर इथे आपल्याला सगळ्यांनाच गोष्ट माहिती असते भक्त प्रल्हादाची, त्याची आठवण म्हणून पण हा होलिकाचा तुम्हाला माहिती रेफरन्स ती गोष्ट आहे मोठी, तर त्याबद्दल पण होळी साजरा केला जातो आणि आपण रंगपंचमी पण साजरी करतो. सो त्याच्याबद्दल सगळे डिटेल दिलेलं इंग्लिशमध्ये. रमजान. इट इज द होली मंथ फॉर मुस्लिम्स. सण एक पवित्र महिना मुस्लिम बांधवांसाठी आहे आणि हा जो सण आहे तो खास फास्टिंग केलं जातं. आफ्टर फास्टिंग द होल मंथ ऑफ रमजान. रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये याचं फास्टिंग केलं जातं. सो ह्या रमजानबद्दल आपण ही माहिती लिहिली. अजून तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन ऍड करू शकता की रमजान हा सण का साजरा केला जातात. दसरा. द फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन द मेमरी ऑफ लॉर्ड राम्स विक्ट्री ओव्हर रावणा. रावणावरती जो विजय प्राप्त केला होता त्याच्या प्रित्यर्थ हा सण साजरा केला जातो. इट सिग्निफाईज द विक्ट्री ऑफ गुड ओव्हर एव्हिल. आणि हे वाईटाचं चांगल्याचं वाईटावरच्या विजयाचं प्रतीक म्हणून साजरा केलं जातं दसरा. ख्रिसमस. द फेस्टिवल इज सेलिब्रेटेड on 25th December as of the birth of Lord Jesus Christ. It is related with family reunion and merrymaking. म्हणजे मज्जा करायची त्या दिवशी आणि जीसस क्राइस्ट यांच्या जन्मदिवशी हा सण साजरा केला जातो. या दिवशी सगळे मेंबर एकत्र येतात आणि मजा करतात. पोंगल. पोंगल इज सेलिब्रेटेड इन तामिळनाडू इन द बिगिनिंग ऑफ द हार्वेस्टिंग सीझन. जेव्हा आपण काढायला येतं, पीक तयार व्हायला येतं आणि काढणी करायची त्यावेळेलाच हा सण साजरा केला जातो. Second question, write down any 5 features that are common to all festivals celebrations. Write down any 5 features. म्हणजे तुम्ही 5 असे फीचर सांगायचे जे कॉमन आहेत. आता एवढे सगळे सण वेगवेगळ्या जाती धर्मातली लोक साजरी करतात, पण त्यातल्या त्यात 5 अशा गोष्टी तुम्हाला कोणत्या सारख्या दिसतात. ते सगळे सण साजरे म्हणजे लोक वेगळी, जात वेगळी, धर्म वेगळे, तरी पण त्यांच्यामध्ये सारखेपणा काय दिसतो सण साजरे करताना, यात आपण इथे लिहायचंय. First, safeguarding culture heritage. Second, expressing religious sentiments. Third, music, dance in most of the festival. 4, enjoyment, good dresses and food. And 5, meeting friends and relatives. हे 5 गोष्टी आपल्याला सगळ्या लोकांमध्ये सण साजरे करताना सारख्याच दिसतात. Third question, frame words related to the following topics as per instructions. आता इथे वेब डिझाईन आहे आणि तुम्हाला आता काय करायचंय, फेस्टिवलची रिलेटेड वर्ब सांगायचे. वर्ब्स म्हणजे काय, क्रियापद सांगायचे की कोणत्या कोणत्या क्रिया घडतात फेस्टिवल म्हणजे सण उत्सव साजरे करताना. कुकिंग होतं, छान छान पदार्थ बनतात, सेलिब्रेट केला जातो, एन्जॉय होतो, मजा येते, डान्स केला जातो आणि डेकोरेशन केलं जातं. सो फेस्टिवल रिलेटेड हे वर्ब मी लिहिलं. आणखीन पण वेगळे काही वर्ब तुम्हाला सुचत असतील तर तुम्ही मेन्शन नक्की करा. आपण आता पुढचा बघूयात. तर म्युझिक. आता म्युझिकशी रिलेटेड ऍडजेक्टिव्ह लाच. ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय, द वर्ड विच गिव्स मोर इन्फॉर्मेशन अबाउट नाउन. नाउन विषयी, नामाविषयी अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो, ऍडजेक्टिव्ह म्हणतो. ते ऍडजेक्टिव्ह म्युझिकशी रिलेटेड, जसं लाऊड म्युझिक असतं ना, तसं म्युझिकला येणारे रिलेटेड ऍडजेक्टिव्ह आपण आता इथे लिहूयात. लाऊड आहे, पीसफुल आहे, सॉफ्ट आहे, फोक आहे आणि क्लासिकल आहे. हे सगळे काय आहेत, हे ऍडजेक्टिव्ह आहेत आणि हे आपण इथे विशेषण आहेत जी म्युझिकला जोडली जातात.
लास्ट आहे डान्स. डान्स रिलेटेड नाउन सांगायचे. नाउन्स म्हणजे काय, नामं. तर डान्स रिलेटेड काय काय नावं येतात आपण आता इथे लिहायची. डान्स, रिदम. डान्सला रिदम नसेल तर काय उपयोग नाही. स्टेज, कारण परफॉर्मन्स करण्यास स्टेज पाहिजे. फॉर्म्स, प्रकार. कॉस्ट्युम्स, कपडे. आणि स्टेप्स म्हणजे काय पद्धतीने डान्स करतो ते स्टेप्स. तर अशा प्रकारे रिलेटेड नाउन्स आपण लिहिलेले आहेत. तर माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आता आपण इथे आपला वॉर्मिंग अप संपवला आहे. सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आणि सपनाज होमस्कूलिंग चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय.